विनय गे आता मोटा डाव खेळताय काय शांतनू ए शांतनू काय शांतनू शेठ म्हण शांतनू शेठ काय बोलला तू काय बोलला मस्करी केली रे मस्करी केली दीन नाही हे घे कोल्ड ड्रिंक पी आणि शांत नकोय मला कोल्ड ड्रिंक मी ना घरी असणार आहे ना अरे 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 घे तर घे तू शांत हो जरा थोडासा कोल्ड ड्रिंक तर पी डोकं शांत होईल तुझं घे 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 ए चले उठ लवकर चल जाऊ कुठेतरी फिरायला जाऊ चल हे विनय हे माझं माझं डोकं गरगरतंय रे त्या पद्मिनी सरंजामेने देखील पाहिलं नसेल ना असं लग्न लावणार आणि तिचा तो दिग्विजय त्याने देखील पाहिलं नसेल असं लग्न करायचं अरे पण तो कसा पाहणार अरे तो आंधळा आहे हे विनय खरं खरं सांग तुम्ही जे काय बोललो ते ऐकलं की नाही हा नाटक करत होतास की नाही आता तू काय बोलला मी काही ऐकलेलं नाही हा बडबडत होतास तू पण माझ्या डोळ्यावरची झोप जात नाही बोल काय झालं हे सौभाग्याचं लेण आहे खरं तर तुझ्या आईने हे तुला द्यायचं हा कुंकवाचा करंडा आपल्या मुलीच्या सौभाग्याला कधीही काही कमी पडू नये म्हणून हा कुंकवानी भरलेला करंडा माहेरून तिची आई तिला देते पाहू शकत नाही आज पर्यंत अरुंधतीला काय मिळालंय कर्ज आणि गरिबी हो जागीरदारांचं पार्सल आलंय इथे तीन तीन जागीरदार राहतात नक्की कोणाचे अरुंधती जागीरदार दादा तू चहा घेणार आहेस का नाही नको चहा नको आणि कोण आलं होतं पोस्टमन का आले होते का नाही काय आणलंय का त्याने नाही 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 काहीच नाही दादा मी कुठे काय लपवतोय लपवतोय मागे नाही ग काय दादा दाखव अरे दाखव ना काय नाही ग काहीच कुरिअर माझ्या नावाचं आहे दिग्विजय अरुंधती पर्यंत पोहोचलं असेल का ते गिफ्ट माउथ ऑर्गन अमर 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 इज इट यू अमर पण आधी मला सांग की मी इथे आल्याचा तुला आनंद झालाय की वहिनीला गिफ्ट पाठवलंय गिफ्ट पाठवलंय मला काय कळतच नाही तिला कशी हे तुला कसं काय कळलं कळलं अमर अमर नो यार आय डोंट लाइक दिस अमर मला दिसत तू डायमंड रिंग पाठवलेस की समथिंग डिफरेंट नो वे अमर तू आधी बाहेर हॅलो मी अरुंधती अरुंधती बोल ब्रह्मा बोलायचं तुम्ही पाठवलेलं गिफ्ट मिळालंय आणि काय हेच पुस्तक का पाठवलंत मला तुम्ही पहिल्यांदाच गिफ्ट पाठवलंत मला एखादी डायमंड रिंग किंवा कुठलीही महागडी वस्तू पाठवू शकला असतात पण तुम्ही हे पुस्तक पाठवलं जे इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूप अनमोल आहे थँक्यू सो मच भावाला विसरा अमर यार प्लीज गो अवे अमर ऑल द बेस्ट थँक्यू कॅरी ऑन ऍक्च्युली मला ना जरा भीती होती की तुम्हाला ते आवडेल की नाही गिफ्ट लव्ह स्टोरी आहे ती वाचून सांगशील कशी वाटली ते बर मी ठेवते फोन आणि पुन्हा एकदा थँक्यू माय प्लेजर दिग्विजय आणि अरुंधती एकमेकांवर प्रेम करू लागले म्हणजे आता अरुकडून तरी तेवढा प्रॉब्लेम होणार नाही पण नाबांच काय त्यांना कळलं तर त्यांना कळलं तर संपलंच आबांना न कळलेलंच बरं आहे